नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आता आहे ना गोड गोड खाऊन लय कंटाळा आलाय, म्हणून आज आपण झणझणीत झटपट रेसिपी बनवूया. आता तुम्ही म्हणता आजीबाई आम्हाला काय बनवून दाखवणार आहेत, तर मी आज तुम्हाला लसणाची लाल मिरची बनवून दाखवणार आहे. आपण ही लाल मिरची बनवणार आहे ना, ही थोडी पातळ बनवणार आहे. आणि लसणाची लाल मिरची ना गरम गरम चपाती बरोबर खायला खूप भारी लागते. झटपट सकाळच्या पारी तुम्ही अशा दोन चार गरमा गरम चपात्या बनवायच्या, त्याच्या बरोबर ही लसणाची लाल मिरची खायची. मग तर काय विचारायलाच नको, दिवसभर असं दमदमीत राहत, बिलकुल भूक लागत नाही. आम्ही तर काय करायचो, लहानपणी अशी भाकर घ्यायचो, तिला चुरायचो, त्याच्यामध्ये लसणाची लाल मिरची टाकून त्याचा मलिदा बनवायचो. मलिदा आहे ना खायला बाळांना खूप भारी लागतो. तुम्ही ना मी सांगते म्हणून एकदा बनवा खाऊन पहा, खूप भारी लागतो खायला आणि तुम्हाला लय आवडन पण. आणि लसणाची लाल मिरची ना 3-4 दिवस चांगली राहते, खराब नाही होत बिलकुल. आणि लसणाची लाल मिरची ना तुम्ही जेवणाबरोबर खा, मसाले भाताबरोबर खा, खूप भारी लागते. आता फटाफट 10 मिनिटात लसणाची लाल मिरची बनवायला सुरुवात करू. मला ना तशा कमेंट पण खूप आल्या होत्या, आजीबाई तुम्ही लसणाची लाल मिरची बनवून दाखवा. लसणाची लाल मिरची बनवायला मी 4 कांड्या ह्या वाटीत सोलून घेतल्या. ह्या वाटीत 3 चमचे लाल मिरची पावडर घेतली. तुम्ही या लाल मिरची पावडरच्या ऐवजी लाल मिरच्या जरी वाळलेल्या तुम्ही घातल्या तरी चालत्या. ह्या वाटीमध्ये मीठ घेतलंय. ह्या वाटीत 1 चमचा जिरे घेतले. वाटीत 1 चमचा धने घेतलेत. आणि धने जिऱ्यामुळे आपली मिरची ना खूप चवदार बनती. ह्या वाटीमध्ये 2 चमचे तेल घेतलंय. आणि तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्या वाटीमध्ये मी थोडीशी चिंच 10 मिनिटं झालीत भिजायला घातली. आता आपण या चिंचचा आहे ना गर काढून घेऊ. आणि हे चिंच पाणी ना आपल्याला लसणाच्या लाल मिरचीत घालायचंय. आणि या चिंच पाण्यामुळे आपली मिरची ना खूप चवदार बनती. आता मी या लसणाच्या मिरची चिंच पाणी घालणार आहे. तुम्हाला वाटलं तर थोडं दही घातलं तरी चालेल. आता मी छोटा खलबादा घातला, याच्यात 1 चमचा जिरे घालून आता हे धने घालू. तर याला आहे ना आपण आबडतोबर कुटून घेऊ. याला आहे ना लई बारीक नाही कुटायचं, थोडं जारसरच कुटायचं. आता मी याला अजून थोडं कुटून घेईन. ह्या पा मी धने जिरे असे जाडसर कुटले त्याला वाटीत होतो. त्याचा आहे ना खूप छान सुगंध येऊन राहिला आहे. आता आपण आहे ना ह्या कालबात्यामध्ये थोडा थोडा लसूण कुटून घेऊ. आता आपला खलबाता लहान आहे, लसूण ज्यादा आहे, मग 2-3 टप्प्यात कुटू. लसणाला विलई नाही कुटायचा, असं थोडा आबडदोबडच कुटायचा. त्या पाहिजे असा खलबा त्या हटायचा आणि मग कुटायचं, मग बाहेर नाही उडत. आता हे आपला लसूण कुटून झाला, याला वाटीत होतो. या पा मी कसं जाडसर कुटलंय, असंच जाडसर कुटायचं. आता हे राहिल्या लसूण पण असंच कुटू. बाळानो आपला काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची आहे, आपण कांदा लसूण मसाला आणलाय, सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. कांदा लसूण मसाला आहे ना लय भारी आहे, पटकनी घालायचा कोणत्या भाजीत आणि पटकनी भाजी बनवायची, लय भारी भाजी होती. तुम्हाला हे मसाले व सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल तर ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा. तुम्हाला जर याच्या किमती पाहिजेत असेल तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, लगेच त्याच्या किमती समजते. आतापर्यंत आहे ना लय बाळांनी मसाले घेतले, त्यांना खूप आवडले. तुम्ही घ्या, तुम्हाला बी आवडतील. तुम्हाला माझे मसाले व सोलापुरी शेंगदाणा चटणी कशी वाटली मला नक्की नक्की सांगा. हे पा आपले धने जिरे लसूण आबडदोबड कुटून झालाय. चला आता आपण मिरची बनवायला सुरुवात करू. आता ही चिंचचं पाणी नाही कोरड्या लाल मिरचीत होतो. मी या वाटीत अजून थोडं पाणी घेतलंय. आता हे पाणी आहे ना ह्या लाल मिरचीत होतो. आता आपण याला मिक्स करून घेऊ. बाळांनो ही कोडी चटणी जर याला टाकली ना तर ही चटणी जळून जाईन आणि काळी पडन.
मग आपल्या चटणीचा आहे ना रंगही बिन चवही बी दोन्ही पण बिघडन, म्हणून येला आहे ना आधी चिंचच्या पाण्यात मिक्स करायची. ह्या पाई एकदम चांगली मिक्स झाली, याच्यामध्ये बिलकुल गिठुळ्या नाहीत. आता आपल्याला आहे ना अजून पण थोडं पाणी लागणार आहे, तर ती नंतर घालू. चटणी बनवायला मी कढई गरम करायला ठेवली, गॅस बारीक आहे. आता आपण याकडे तेल होतो. आता हे कुठलेले धने जिरे येत नाही, हे तेलात घालू. आता याला थोडं तेलात गरम करू, आणि लई पण गरम नाही करायचे, नाही तर हे जळते. आता याच्यात हे लसूण घालू. आता याला बी तेलात गरम करू. आता याला लई पण नाही, अर्धा मिनिट बारीक गॅसवर गरम करू. याच्यामध्ये लाल मिरची घालू. आता या मिरचीच्या वाटीत मी थोडं पाणी घेतलं, ही पण होतो याच्यात. आता याला बारीक गॅसवर हलवून घेऊ. बाळांनो, ह्या लसणाच्या लाल मिरचीला बारीक गॅसवर 4-5 मिनिट शिजून घेऊ. आता हळूहळू काय होईन, आपली ही मिरची आहे ना घट्ट होईन. तुम्हाला जर लाल वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या असल्या ना, तर त्यांना थोडं कढईत भाजून अशा मिक्सरला बारीक करून घ्या. परंतु याला येळही न जातो म्हणून मी आधीच बारीक केलेली लाल मिरची घेतली. 3-4 मिनिटं झाले, पहा आपली चटणी किती घट्ट झाली. तुम्हाला दिसतच असं, तुम्हाला ही चटणी किती घट्ट पातळ पाहिजे, त्याच्याने पाणी घालायचं तुम्ही याच्यात. आपण या चटणीत अजून थोडं पाणी होतो. आता परत याला मिक्स करून घेऊ. आता या चटणीत मीठ घालू. आता याला परत 2-3 मिनिटं बारीक गॅसवर शिजून घेऊ. पहा आपल्या चटणीचा हळूहळू रंग बी भाजलाय लागलाय, आणि मस्त जिऱ्याचा लसणाचा धण्याचा सुगंध येतोय. पहा बाळांनो, आपली चटणी आता शिजली, हलून घेऊ. ह्या पाईला इतकीच घट्ट पातळ करून घ्यायची. आता मी गॅस बंद करते, आणि ही चटणी थंड झाली ना मग वाटीत काढून घेते. बाळांनो, आपली चटणी ना थंड झाली, आता हिला वाटीत होतो. चला बाळांनो, पाहूया आपली चटणी कशी झाली. पहा बाळांनो, ही लसणाची लाल मिरची थंड झाली ना मग अजून घट्ट होती. आता तुम्ही ही चटणी आहे ना गरम गरम चपाती बरोबर खा, नाही तर भाकरीच्या मलिद्या बरोबर खा. इतकी भारी लागती ना, एकच नंबर लागती. पहा बाळांनो, आपल्या लसणाच्या लाल मिरचीला रंग पण किती छान आलाय, आणि याच्यातला लसूण पण किती भारी दिसतोय. आणि मिरची खातानी ना लसूण दाता खाली आला का खूप भारी लागतो. मग बाळांनो, आवडली तुम्हाला माझी लसणाची लाल मिरची? चला बर, पटपट लाईक करा, शेअर पण करा. आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, लगेच जाऊन पहिलं सबस्क्राईब करा, आणि घंटीचं बटन पण दाबा. आजीने रेसिपी टाकली ना मग तुम्हाला समजून तुम्ही लगेच पाहता. बाळांनो, ही लसणाची लाल मिरची ना स्वच्छ डब्यात भरान ठेवून द्या, 3-4 दिवस चांगली राहती. हसा खेळा, खूप खूप मजा करा. आजीबाई सारखी लसणाची लाल मिरची बनवून खा, ती पण झटपट फक्त 10 मिनिटात. भेटू पुढच्या रेसिपीला.